मध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. आर्वी शहरातील बहुचर्चित कदम हॉस्पिटलला PCPNDT च्या राज्य सदस्या डॉक्टर आशा मिरगे यांची भेट. एकूणच रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर केले प्रश्न उपस्थित. पाचपावली परिसरातील एकनाथ सावजी भोजनालयाच्या संचालकांवर 3 लोकांचा चाकूने हल्ला. आणि अमरावती चंद्रपूर वर्धा व भंडारा मार्गावर नॉनस्टॉप बसेस सुरू. एसटी महामंडळाच्या नागपूर विभागाचे विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांची माहिती. आजच्या ठळक घडामोडीनंतर आता सविस्तर वृत्त. आर्वी शहरात समोर आलेल्या अवैध गर्भपात प्रकरणात PCPNDT समितीच्या राज्य सदस्य डॉक्टर आशा मिरगे यांनी घटनास्थळी भेट दिली असून दरम्यान या प्रकरणातील तथ्य पडताळून पाहण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मिळालेल्या कवटे आणि हाडे एकूणच रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित करणारे असल्याचे मत आशा मिरगे यांनी मांडले आहे. अल्पवयीन मुलीचा गर्भपात केल्याप्रकरणी बहुचर्चित कदम रुग्णालयात आज पुन्हा खोदकाम करण्यात आले. रुग्णालय परिसरात असलेल्या विहिरीत सुमारे 5 तास खोदकाम सुरू होते. या विहिरीत खोदकामात काय सापडले याबाबत अधिकाऱ्यांनी सध्या तरी कुठलीही माहिती दिली नसून ब्लड सॅम्पलसह काही साहित्य नेल्याची माहिती फक्त समोर आली आहे. तसेच वर्धा आणि नागपूर येथील फॉरेन्सिक टीमने रुग्णालयाची संपूर्ण पाहणीसुद्धा केली आहे. घटनास्थळी पोलीस आरोग्य प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. खोदकामाला सुरुवात केल्यानंतर मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटल्याची माहिती मिळाली. तर गेल्या 4 तासांपासून अधिकाऱ्यांच्या समक्ष विहिरीतील मलबा बाहेर काढण्यात आला असून रुग्णालयात प्रवेश निषिद्ध करण्यात आला आहे. या प्रकरणी PCPNDT समितीच्या राज्य सदस्य डॉक्टर आशा मिरगे यांनी आर्वी इथे भेट दिली असून दरम्यान या प्रकरणातील सत्य पडताळून पाहण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या प्रकरणी रुग्णालयात मिळालेल्या कवट्या आणि हाडे एकूणच रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित करणारे असल्याचं मत आशा मिरगे यांनी मांडलं आहे. तसेच अनधिकृत गर्भपात केंद्राची परवानगी 12 आठवड्याची असते, मात्र ज्या कवट्या मिळाल्या त्या 14 आठवड्याच्या आहेत, त्यामुळे डॉक्टर गुन्हेगार ठरतात अशा त्या म्हणाल्या. तसेच ती अल्पवयीन मुलगी 22 ते 23 आठवड्याची गर्भवती असल्याचं समोर आलं आहे. याशिवाय अल्ट्रासाऊंडची जी परवानगी आहे ती जानेवारी 2019 रद्द झाली होती. मुदत संपली असताना देखील अजूनही नियमानुसार दुसरे कोणतेही प्रमाणपत्र रुग्णालयात लावण्यात आलेले नाही. तसेच तिथल्या नर्सला याबाबत विचारले असता त्यांनीही ते दाखवले नाही असे डॉक्टर आशा मिरगे यांनी स्पष्ट केले. या संदर्भात पीडित मुलीची भेट घेणार असल्याचंही आशा मिरगे यांनी स्पष्ट केले असून या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत असून पोलीस अधीक्षकांशी या प्रकरणासंदर्भात चर्चा करणार असल्याचंही डॉक्टर मिरगे यांनी सांगितलं. इथले डॉक्टर जे तुम्ही आता मला सांगितलं, म्हणजे बोलकर नाव तुम्हाला आता कळलं, पण आता मला सांगितलं, मला आता ते सगळं रिव्हील होत आहे की इथल्या इथे जर आपण हे सगळं केलं तर मी जो क्रॉस कशा मिळाल्या, रेकॉर्ड मेंटेन का नाही झालं, सदर पोलीसचं सोनोग्राफी केलं का, सोनोग्राफी केलं असेल तर एफएल फॉर्म भरला का, नाही भरला तर तो का नाही भरला, या सगळ्या संदर्भामध्ये इथल्या डॉक्टरचा मला फारसा उपयोग होईल असं मला वाटत नाही. संजय देसवाल यांना सांगून SIT स्पेशल इन्व्हेस्टिगेटिंग टीम, ज्यात एक डॉक्टर, एक वकील आणि एक पोलीसवाला, बाहेरचा कसा असेल याचा प्रयत्न मी करणार. शब्द काय घेते मी प्रयत्न करणार आणि प्रयत्न जरूर करेन. तुमच्यातल्या आणि ती मागणी मी मागणार एक आरोग्यमंत्री आणि एक गृहमंत्री दोघांना, कारण काल मी आरोग्य मंत्र्यालाही सगळी माहिती दिली. ओके साहेब स्वतः बोलले, आज सकाळी आता कळसे पाटील स्वतः बोलले, जो सगळा गोंधळ आहे की सासूच्या नावाने MTP 12 आठवड्यापर्यंत MTP सोनोग्राफीचं हे संपलेलं आहे, रिन्युअल परमिशन आहे, जर कवटी आहे म्हणजे 14 आठवडे तो वाई युटी देतो. मॅडम मागील 2-3 जयस्वाल त्यांनी नाही ऐकलं तर DHS साधना कायदे किंवा अख्ख्या महाराष्ट्राची या संदर्भातली PCPNDT संदर्भातली हेड असलेली डॉक्टर अर्चना पाटील अत्यंत व्हायब्रंट होती, खूप चांगली, कालपासून मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये, आता तो म्हणला ना अर्चनाचा कोड होता, शी इज दॅट हेड ऑफ ऑल हिस आरोग्य, सार्वजनिक आरोग्याची हेड जी आहे पुण्याच्या ऑफिसवाली ती डॉक्टर अर्चना पाटील, आणि या सगळ्या डेप्युटी डायरेक्टरची हेड डायरेक्टर जी आहे डॉक्टर साधना तायडे, या दोघींनाही सांगून सिव्हिल सर्जन संदर्भातलं पत्र लिहून माझ्या पॅडवर
तुमच्या माहितीसहित ती सगळ्या पत्रकारांची मागणी होती बरोबर आणि पर्सनली फोन करून पाठपुरावा करत चांगला सिव्हिल सर्जन चांगली सिव्हिल सर्जन आपल्याला मिळावी याचा प्रयत्न मी करेन. ऍक्च्युली मान्यता रचवणे सेंटरची आणि त्या डॉक्टरची सुद्धा याची प्रोव्हिजन पोक्सोमध्ये पण आहे पीसीपीएनडीटीमध्ये पण आहे आणि एमपीपी ऍक्टमध्ये पण आहे. यांनी तिन्ही याचं उल्लंघन केलेलं आहे. पोक्सोमध्ये पहिल्यांदाच चुकीला माफी नाही, पीसीपीएनडीटीमध्ये दुसऱ्यांदा झाल्यावर करतात आणि एमपीपीमध्ये सुद्धा दुसऱ्यांदा झाल्यावर करतात. पण पोक्सोमध्ये ती जर सिद्ध झाली तर तिची मान्यता नक्की रद्द होईल. तिची डिग्री आणि दवाखान्याचं मान्यता ह्या दोन वेगवेगळ्या मान्यता असतात. तो अपेक्षा त्याच्यामध्ये ते होत असायचे ते दोषी असतील ते पण त्याच्यामुळे दुर्लक्षामुळे या सगळ्या घटना नाही नाही मला याचं म्हणत की हे एका गर्भपात केंद्राचं आहे मॅडम. मी त्यांना रेकमेंड करेल आणि आरोग्यमंत्री डीएचएस आणि आपले सार्वजनिक आरोग्य यांच्या सहीचं एक पत्र तुमचे कलेक्टर तुमचे सिव्हिल सर्जन यांना भेटेल की अख्ख्या 34 गर्भपात केंद्र आणि 60 अल्ट्रासाऊंड केंद्र यांची तपासणी करून आम्हाला अहवाल सादर करावा इतके दिवसाच्या आत असं पत्र तुम्ही तुम्हाला आणि तुमच्यापैकी कोणाच्या तरी व्हॉट्सअपवर मी टाकून देते तुम्ही त्याला पब्लिश करू शकता. त्यांना काय ते ड्युटी हे केली कोविडच्या मुळे आता उदाहरणार्थ जेव्हा मी आता म्हटलं मला पत्रकार परिषद घ्यायची आहे नाही बाबा लोकांच्या वर लोकांना परंतु याच्यापुढे होणार नाही यासाठी आपण प्रयत्न करू हे मी नक्की शब्द दिले. 12 जानेवारी रोजी पाचपावली पोलीस स्टेशन अंतर्गत एकनाथ सावजी भोजनालयाचे संचालक राजेश बिनकर यांच्यावर 3 लोकांनी किरकोळ वादावरून चाकूने हल्ला करत त्यांना जखमी केली असून पाचपावली पोलिसांनी एकाला अटक केली असून 2 अल्पवयीन आरोपींना आपल्या ताब्यात घेतले आहे. आरोपी सुनील उर्फ टायगर धकाते हा एकनाथ सावजीच्या मागेच राहत असून तो लोकांना राजेश यांच्या विरुद्ध भडकवायचा. सकाळी 9:30 सुमारास राजेश याने टायगरला बोलावून याचे स्पष्टीकरण मागितले असता त्यांच्यात किरकोळ वाद झाला आणि तो तिथून निघून गेला. दुपारी 12:00 सुमारास टायगर आपल्या 2 अल्पवयीन साथीदारांसोबत राजेश यांच्या घरी पोहोचला आणि सकाळच्या वादावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि या तिघांनी राजेशवर चाकूने वार करून तिथून पळून गेले. हल्ल्यात राजेश यांच्या हाताला मार लागला. त्यांनी तत्काळ पोलिसांना कळवले असता पाचपावली पोलिसांनी टायगर धकाते याला अटक करत दोन्ही अल्पवयीन साथीदारांना आपल्या ताब्यात घेतले आहे. पाचपावली पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 47/22 कलम 324/506 34 कलम 425 भारतीय हत्यार कायदा आणि कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी राजेश एकनाथ बिणेकर वय 37 वर्षे राहणार लालगंज खैरीपुरा एकनाथ सावजी यांचे भोजनालयाचे वर आणि यातील जे आरोपी आहेत तर त्यामध्ये एक सुनील धकाते वय 35 वर्षे राहणार लालगंज खैरीपुरा एकनाथ सावजी हॉटेल यांचे मागे आणि 2 विधी संघर्षग्रस्त बालक आहे. तर यातला जो आरोपी क्रमांक 1 आहे सुनील धकाते उर्फ टायगर हा फिर्यादीच्या विरुद्ध लोकांना भडकावतो असा फिर्यादीनी त्याला विचारलं की तू माझ्याविरुद्ध लोकांना का भडकवत आहे की मी वाईट आहे वगैरे वगैरे म्हणून तर तो जाब त्यांनी आरोपींना विचारला त्यावरून त्यांच्यामध्ये वादावादी झाली किरकोळ भांडणं झाली सकाळी 9:30 दरम्यान. परंतु पुन्हा दुपारी आरोपी त्याच्या घरासमोर गेले म्हणजे लालगंज खरीपुरा येथे बालाबेनेकरचा जो बंगला आहे फिर्यादी हा बालाबेनेकरचा भाऊ आहे त्याच्या घरासमोर त्याला बोलवले आणि तू माझ्यासोबत सकाळी वाद का घातला या कारणावरून सुनील धकाते आणि 2 विधी संघर्ष बालक यांनी त्याला चाकूने मारहाण केली. त्याच्या हाताला जखम झाली होती. तत्काळ पोलीस तिथे पोहोचून आरोपींना ताब्यात घेतलं सर्व आणि आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून फिर्यादीचा वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या रिपोर्टनुसार सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी सुनील धकाते याच्यावर जुगाराचे वगैरे गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी जुगार आणि 425 आरमॅटनुसार गुन्हा दाखल आहे आणि जे 2 विधीसंग्रहग्रस्त बालक आहे त्यांच्यावर दोघंही एकाच गुन्ह्यामध्ये 302 गुन्ह्यामध्ये मागच्या वर्षी जो 302 झाला होता मराठा चौकामध्ये त्यामध्ये ते त्यांनासुद्धा ताब्यात घेण्यात आलं होतं त्या गुन्ह्यामध्ये. नागपुरात सेवानिवृत्त झालेले 4 कर्मचारी त्याचबरोबर खासगी एजन्सीने पुरवलेले 44 कर्मचाऱ्यांद्वारे बस सेवा सुरू करण्यात आली असून अमरावती चंद्रपूर वर्धा भंडारा या महत्वाच्या मार्गावर नॉनस्टॉप बसेस चालू करण्याचे आवाहन विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी केले.
गेल्या 2 महिन्यांपासून एसटी कर्मचाऱ्यांचे शासनात विलनीकरण करण्यासाठीचे आंदोलन सुरू आहे, तर काही चालक कामावर रुजू झाले होते त्यांना 20,000 मानधन देऊन कामावर घेण्यात आले. त्याचबरोबर एसएस सिक्युरिटी सर्व्हिसेस अँड मॅनपॉवरने 44 चालक पुरवले असून 22 चालक बुधवारी कामावर पाठवण्यात आले. तर अमरावती, चंद्रपूर, वर्धा, भंडारा या मार्गांवर नॉनस्टॉप बसेस पाठवण्यात येणार आहेत. तसेच बस ही संबंधित गावातच थांबणार व बस तपासण्यासाठी मार्गात काही चेकिंग पॉईंट सुद्धा असतील, अशी माहिती एसटी महामंडळाचे विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी दिली. माननीय परिवहन मंत्री परबसाहेब आणि इतरही जे संघटनेचे प्रतिनिधी यांनी जे आवाहन केलेलं होतं त्या अनुषंगाने टप्प्याटप्प्याने कर्मचारी नागपूर विभागात रुजू होत आहेत. मागील 4 ते 5 दिवसात जवळपास 60 कर्मचारी नव्याने ॲड झालेले आहेत. जवळपास 110 पर्यवेक्षकीय आणि चालकवाहक स्टाफ आमच्याजवळ उपलब्ध आहे आणि हा पुरेसा नाही आहे. त्याकरिता मध्यवर्ती कार्यालयाने जी एक एजन्सी फायनल केलेली आहे त्यातूनसुद्धा आपल्याला 50 चालक उपलब्ध मिळणार आहे. आज रोजीपर्यंत 22 चालक त्यातलेही उपलब्ध झाले. अशा प्रकारे 70 ते 80 गाड्यांद्वारे आम्ही आता ही वाहतूक सुरू करतो आहे. दररोज रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढत आहे आणि हे वाढल्यानंतर आम्ही ग्रामीण भागात सुद्धा बसेस सुरू करू असं आमचं मनोदय आहे. नागपूरमधील जरीपटका भागात तथागत चौकात वाहन पार्किंगला घेऊन झालेल्या वादावरून हिंदुस्थान ट्रेडिंग कंपनीच्या मालकावर आरोपी प्रदीप पालीने चक्क बंदूक ताणली. याबाबत जरीपटका पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. तथागत चौकातील हार्डवेअर दुकानासमोर वाहन पार्किंग करण्याकरिता दुकान मालकाने मनाई केल्यामुळे वाहन मालकाने शिवीगाळ करीत दुकान मालकावर बंदूक ताणली. हा प्रकार बघता तिथे लोकांनी गर्दी केली. याबाबत दुकान मालक रूपचंद मूलचंदानी यांनी आरोपी विरोधात जरीपटका पोलीस ठाण्यात तक्रार केली असता आरोपी प्रदीप पालीजवळ बंदुकीचे लायसन्स असल्याने पोलीस पुढील तपास करीत आहे. हिंदुस्थान ट्रेडिंग कंपनी तथागत चौक या ठिकाणी जो मॅनेजर होता त्या मॅनेजरने एका व्यक्तीने प्रदीप पाली नामक व्यक्तीने त्याची गाडी त्या दुकानाच्या समोर लावली. त्यावरून सदर मॅनेजर आणि सदर वाहनचा मालक प्रदीप पाली यांच्यामध्ये वाद झाला. वाद झाल्यानंतर सदर आरोपीने त्यांच्याजवळ असलेली पिस्टल लावली आणि धमकावलं. सदरबाबत पोलीस स्टेशनला 294 506 गुन्हा दाखल झालेला आहे. तपास सुरू आहे. सदर आरोपीकडे जे लायसन्स आहे त्याच्याकडे लायसन्स आहे त्याची आम्ही इन्क्वायरी करत आहोत. मेरा सिमट का काम है. मेरे यहाँ 2 गाड़ियाँ लोड हो रही थी तो उसकी विस्कार नहीं वो फार्चूनर गाड़ी आई मेरे दुकान के सामने खड़ी किया तो मैंने उसको बोला थोड़ी हटाओ. उन्होंने गाली गलौज किया और पिस्तौल निकाला. क्या कारण से कैसा वो गाड़ी हटा रहा वो पिस्तौल कैसे लाके यार उसने जोर से पटका और लोड किया वो क्या बोलते उसको. भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवर बांधण्यात आलेल्या गोसीकोट धरणात तब्बल 34 वर्षांनंतर 100% पाणी साठ्याची साठवणूक करण्यात आली आहे. 1988 साली या प्रकल्पाची पायाभरणी झाल्यावर पहिल्यांदाच धरणाने आपली पाणी साठवणूक क्षमता गाठली आहे. मात्र या पाण्यामुळे काही गाव बाधित झाल्याने या गावांचं सॅटेलाइट सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात येणार आहे. भंडारा जिल्ह्यातून वैनगंगा नदी वाहत असून सुद्धा जिल्ह्यात सिंचनाचा अभाव होता. 1983 साली वैनगंगा नदीवर धरण तयार करण्यासाठी मंजुरी मिळाली व 1988 मध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी या धरणाची पायाभरणी केली. सुरुवातीला या धरणाची किंमत 373 कोटी इतकी होती. मात्र ही किंमत आज घडीला 18,495 कोटीवर येऊन पोहोचली आहे. या प्रकल्पामुळे भंडारा, नागपूर, चंद्रपूर येथील जवळपास 200 गावे पुनर्वसनात गेली. तसेच या धरणाचा फायदा 2,50,000 हेक्टर जमिनीला सिंचनासाठी होणार असून विदर्भातील सर्वात मोठं धरण म्हणून या धरणाची ओळख आहे. गोसीखुर्द धरणाच्या पाण्याचा संपूर्ण वापर करता यावा म्हणून नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या दिवसापासून गोसीखुर्द धरण 100% भरून ठेवण्यात येत आहे. तसे आदेशच जलसंपदा विभागाने दिले आहे. त्यामुळे गोसीखुर्द धरणाची पातळी 245.500 मीटर पर्यंत नेण्यात आली आहे. विशेष म्हणजे पुनर्वसनाचा तिढा सुटल्याने आज घडीला हे धरण 100% भरण्यात आलं आहे. सर, कसं आहे की पावसाळ्याच्या पिरियडमध्ये कसं आपण पाणी पाण्याचा इवा जास्त असल्यामुळे आपण त्यावेळेस पाणी स्टोर म्हणजे ती लेवल गाठू शकत नाही आणि कसं आता या पिरियडमध्ये पाण्याचा पाणी येण्याचा इन्फ्लो कमी असल्यामुळे आपण ती आपण गाठू चांगल्या पद्धतीने गाठू शकतो. सर, याचं 22 एप्रिल 1988
1988 साली आपले माननीय श्री राजीव गांधीजी यांच्यातर्फे इथे उद्घाटन झालं होतं आणि त्यानंतर आपण 2010 पर्यंत कन्स्ट्रक्शन वर्किंगमध्ये होतं. 2010 पासून आपण पाणी स्टोरेज चालू केलं आहे आणि आता त्याच्यानंतर आता हे यावर्षी म्हणजे 10 जानेवारी 2022 आपण ती महत्तम जी पातळी आहे डॅमची म्हणजे पाण्याची पूर्ण संचय पातळी 245.5 ते ती आपण अचीव केलेली आहे आणि याच्यामध्ये जवळपास 200 गाव अफेक्टेड आहेत. त्याच्यानंतर या धरणाचा जो फायदा आहे तो भंडारा चंद्रपूर गडचिरोली या जिल्ह्यांना होतो. तसे याच्यावर आपले 4 लिफ्ट इरिगेशन स्कीमसुद्धा आहेत. मोखाबड्डी टेकेपार अंबोरा नेरला असे 4 आपले लिफ्ट इरिगेशन स्कीम आहेत. सर आता आपण कसं आहे की जे आता यावेळेस आता पूर्ण आपण धरणाची पातळी संच पूर्ण केलेलं आहे त्या लेवलपर्यंत आपण पाणी स्टोरेज केलं आहे तर आता कसं आपलं यमआर सॅगनुसार म्हणजे सॅटेलाईट सर्वेनी पूर्ण आपण याचा सर्वे करणार आहे. म्हणजे आता समजा आपण जेवढी अकॉर्ड केली असेल लँड त्याच्या पुढे जरी पाणी आपण समजा पाणी पोचलं असेल तरी आपण पूर्ण सर्वे होऊन त्यानंतर आपण त्यांनासुद्धा त्याचा मुआवजा देण्याचा प्रयत्न करू. सर आपलं कॅनलचं काम झालेलं आहे फक्त आपण जे एक्झाम्पल म्हणजे आता जसं शेतीपंत एकदम पाणी म्हणतो तसं पीडन वर्कचं काम चालू आहे आपलं तर ते आता लवकरच या एंडिंगपर्यंत आपलं पूर्ण होण्याचं उद्दिष्ट आहे. विदर्भातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून गोसेखुर्द धरणाची एक वेगळी ओळख आहे. सुरुवातीला गोसेखुर्द धरण तयार होताना सरकारला खूप अडचणींचा सामना करावा लागला. स्थानिक लोकांच्या पुनर्वसनाचा मुद्दा प्रलंबित राहिल्याने नागरिकांनी आंदोलनं केले, मोर्चेही काढले. त्यासाठी वेळोवेळी शासनाने पॅकेज जाहीर करून नागरिकांच्या पुनर्वसनाचा समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आज या प्रकल्पातील पाणी भंडारा नागपूर चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यातील सिंचनासाठी वापरण्यात येत आहे. या धरणाची साठवणूक क्षमता वाढविल्याने जिल्ह्यातील आणखी काही गावे बाधित झाली असून या गावांचं सॅटेलाईटद्वारे सर्वेक्षण करून त्याचा लाभ शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. धरणाची पाणी साठवणूक क्षमता 100% गाठली असली तरी गोसेखुर्द धरणाचा डावा व उजव्या कालव्याचे काम अपूर्ण असल्याने शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी कधी मिळेल असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहे. 34 वर्ष पाणी पातळी गाठायला लागले त्यामध्ये खूप मोठे इश्यू झाले. वारंवार इथल्या पाणी पातळीसाठी लागणाऱ्या लेवल यांच्या चुकत गेल्या. पहिल्या टप्प्यातली जे गावं दर्शवलेली होती ती 4th टप्प्यापर्यंत गेली. ज्यांना 4th टप्प्याचं टार्गेट ठेवलं होतं 1st टप्प्यात ती गावं बाधित झाले. कुठेतरी बडजबरी कुठे भूल ताबा देऊन लोकांना नव्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा प्रयत्न झाला. परंतु पुनर्वसन होत असतानासुद्धा प्रकल्पग्रस्तांवर खूप मोठा अन्याय झालेला आहे. अल्पसा मोबदला मिळाला आणि आता नव्यांना जी आज 2022 जी धरणाची महत्तम पाणी पातळी गाठलेली आहे तर ही पाणी पातळी गाठत असताना बॅकवॉटर जिथे संपादन झालेलं नाही अशा बऱ्याचशा गावांमध्ये आज पाणी पोहोचलं आहे. तर त्या ज्यांचे आता नव्या गोसेखुर्द प्रकल्पाला 2009 राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा मिळाला होता. मात्र केंद्रातील सरकार बदलल्याने 2014 केंद्र सरकारने ह्या प्रकल्पाचा राष्ट्रीय दर्जा काढला आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी राज्य सरकारवर आली आहे. मात्र निधीअभावी प्रकल्पाचं काम संथ गतीने सुरू असल्याचा आरोप राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केला आहे. गोसेखुर्दला राष्ट्रीय प्रकल्प म्हणून भारत सरकारच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जेव्हा मी होतो पवारसाहेब होते आम्ही या प्रकल्पाला अतिशय महत्त्वाचा म्हणून आणि 3-4 जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रमध्ये पण सुद्धा सर्वात मोठा प्रकल्प म्हणून मान्यता दिली आणि राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा मिळून दिला. राष्ट्रीय प्रकल्पाच्या मध्ये फायदा 2 विषयाचा महत्त्वाचा असतो. नुसती काही घोषणा नाही आहे कारण त्या राष्ट्रीय प्रकल्पाला 90% निधी केंद्र सरकारकडून मिळते आणि फक्त 10% निधी राज्य सरकारला द्यावा लागते. ज्याचा अर्थ हे आहे की निधी जास्त केंद्राकडून उपलब्ध झाल्यानंतर प्रकल्पाचे जे काही लहान मोठे काम जे पेंडिंग आहे लवकरात लवकर आपण पूर्ण करू शकतो. दुर्दैवानं आम्ही 2014 आमची सरकार गेल्यानंतर गोसेखुर्दच्या राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा काढून घेतला आणि परत ते राज्याकडेच ही जबाबदारी देण्यात आली ज्याच्यामुळे
निधी पाहिजे तितकी आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही आणि ह्या प्रकल्पामध्ये अनेक अजून काम कालवे आणि पुनर्वसनाचे काम बाकी आहे. ह्या प्रकल्पाचा फायदा मोठ्या प्रमाणात पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांना होणार असला तरी ह्या प्रकल्पासाठी मोठी किंमत भंडारा नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह ग्रामीण भागातील लोकांना मोजावी लागली आहे. या प्रकल्पामुळे जवळजवळ 200 गावे बाधित झाली असून 1 लाखाच्या वर लोकांना आपली गावे व घर सोडावे लागले आहेत आणि अजूनही पुनर्वसनाचा प्रश्न जिथल्या तिथे आहे. धरणाची पाणी पातळी वाढल्यामुळे पुनर्वसित गावांच्या पलीकडेही काही गावे बाधित झाली असून त्यांच्या पुनर्वसनाच्या दृष्टीनेही नव्याने सर्वेक्षण करावे लागणार आहे. त्यामुळे धरणातील पाणी साठवण्याचा एक मोठा टप्पा जरी गाठला असला तरी अजून बरेच पार पडायचे आहेत. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहाँ पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर. सोनेगाव पोलीस ठाण्या अंतर्गत येणाऱ्या घरफोडीच्या गुन्ह्यासाठी अटक करण्यात आलेल्या पंकज कन्हैया उरकुडे या आरोपीने मेडिकल रुग्णालयात पोलीस कर्मचाऱ्यांना धक्का देत पळ काढला होता. या आरोपीला गावातील लोकांनी पकडून वर्धा जिल्ह्यातील सिंधी रेल्वे पोलिसांच्या हाती सुपूर्द केले होते. आता सोनेगाव पोलिसांनी या आरोपीला आपल्या ताब्यात घेतले असून त्याची रवानगी सोनेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी पंकजला घरफोडी प्रकरणासाठी अटक करण्यात आली होती. पोलीस त्याला शारीरिक चाचणीसाठी मेडिकल रुग्णालयात घेऊन गेले असता पंकजने पोलीस कर्मचाऱ्यांना धक्का देत तिथून पळ काढला होता. त्यानंतर सोनेगाव पोलीस व सिंधी रेल्वे पोलिसांनी संयुक्तरित्या खडकी गावावरून पंकजचा पाठलाग केला, मात्र तो खडकी जवळच्या जंगलात लपला. पोलिसांनी बऱ्याच वेळ जंगलाचा परिसर पिंजून काढला, मात्र पंकज काही त्यांच्या हाती लागला नाही. त्यामुळे पोलिसांनी परिसरातील आजूबाजूच्या गावातील काही लोकांच्या मोबाईलवर पंकजचे फोटो पाठवले. गुरुवारी सकाळी पंकज जेव्हा जंगलाच्या बाहेर आला, काही गावकऱ्यांनी त्याला पकडलं व त्याला गावच्या पाटलाकडे घेऊन गेले. पाटलाने पंकजला सिंधी रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिलं व तिथून पंकजचा ताबा सोनेगाव पोलिसांनी घेतला. पोलीस स्टेशन सोनेगाव या ठिकाणी एक घरफोडी का एक गुन्हा दाखिल था. वहां तपास में उसको 2 दिन PCR मिला था और उसके तरफ से जो गुन्हे का मुद्देमाल गया तो वो भी उसकी तरफ से जब्ती किया था. उसका नाम पंकज उरकुड़े था. उसके बाद में उसको दिनांक 11 तारीख को उल्टी का त्रास हो गया. बोल के अपने स्टाफ यहाँ पे मेडिकल हॉस्पिटल में लेके गए थे. उसका उपचार होने के बाद में उसको गाड़ी में बिठाते समय वो धक्का मार के वहाँ से निकल गया था, वो भाग गया था. जैसे जानकारी मिली कि वो भाग गया तो नागपुर पुलिस के सब आला अधिकारी वहाँ स्पॉट पे पहुँच कर उसका सर्चिंग ऑपरेशन किया. उसके बाद में उसके घर में उसके दोस्तों को साथ में सर्चिंग ऑपरेशन किया. लेकिन हमको ये जानकारी थी कि वो जो उसका साथीदार था प्रणय ठाकरे, जो अक्यूज है,
उसके साथ उसको ही उसके बारे में कुछ जानकारी मिल सकती है उसको अगर पकड़ेंगे तो। हम दोनों तरफ से उसको सर्चिंग कर रहे थे, एक प्रणव ठाकरे भी उसमें फरार आरोपी था, वो भी हमको वांटेड था। उसके बाद में पंकज प्रणव ठाकरे वो मेो में ऐसा है मिल गया, हमको मालूमात मिली, वहां हमारी टीम गई तो उसको हमने कैच किया। फिर उसको कैच करके उसको पुलिस स्टेशन में लाए, उसके पास में जानकारी ली और उसको पूछा कि वो कहाँ कहाँ भाग सकता है, तो उससे क्लू थोड़ा सा मिल गया हमको। तो वहाँ जैसे क्लू मिला कि वर्धा जिला खड़की है, उनका एक बैठने का वहाँ पर एक होटल ढाबा एक स्पॉट है, तो वो स्पॉट पे हमारी टीम तुरंत वहाँ पहुँच गई। लेकिन जैसे टीम वहाँ पहुँच गई तो वहाँ उनको अंदेशा लग गया कि वो दूर से कि भाई मेरे पास पुलिस आई, वो तो सतर्कता पुलिस दिखती क्या वहाँ ये बोल के आरोपी। तो वहाँ से जो खड़की नवर गांव है सिंधी रेलवे पुलिस स्टेशन के एरिया में आता है, वहां से वो भाग गया जंगल के अंदर में। जैसे वहां जंगल के अंदर भाग गया तो पूरा गांव, बाजू में गांव था, गांव में हम अपनी पुलिस गई, उनको सचेत किया कि ऐसा ऐसा आक्यूज आए और हमारे पास का जो फोटो था वो गांव वाले के पास साथ में शेयर किया। उसके बाद में शेयर करने के बाद में सब गांव वाले सतर्क हो गए अपने अपने, उन्होंने व्हाट्सएप के ग्रुप के अंदर उन्होंने भी अपने व्हाट्सएप के ग्रुप में फोटो डाल दिया और वो आक्यूज सर्चिंग करने के लिए पूरे वहां पर चले गए। माननीय पुलिस आयुक्त तो साहब ने हमको डायरेक्शन दिए, उनको भी बताया गया ऐसा ऐसा है, तो उन्होंने भी डायरेक्शन दिए। माननीय झोनवन सर वहां पे स्पॉट पे आए, उन्होंने भी डायरेक्शन दिए, वो भी जंगल में सर्चिंग करने के लिए आए। तो पूरी टीम रात भर वहां सर्चिंग कर रही थी। तो सवेरे फिर गांव वालों जो नवर गांव है खड़की गांव है उन लोगों को उधर जंगल में एक आदमी छुपने की खबर जैसे मिले तो उन्होंने उनको पकड़ा आरोपी को और सिंधी रेलवे पुलिस स्टेशन नजदीक का है उनका, तो वहां पर वो लेके गए थे। जैसे हमको पता हम भी हमारी टीम भी वहां थी तो उनको भी पता लगा, वो पुलिस स्टेशन में गए और वहां से उनको कैच किया। कोविड 19 अंतर्गत विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवून शाळांमध्ये 15 ते 18 वयोगटातील मुलांचे लसीकरण कार्यक्रम राबवण्यात येत असून शीतलवाडी येथील ज्ञानदीप कॉन्व्हेंट मधील 326 मुलांचे लसीकरण करण्यात आले। या लसीकरणासाठी प्राथमिक केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश रामटेके, डॉक्टर मुकेश वडमेरा, सामुदायिक आरोग्य अधिकारी डॉक्टर मयूर निपाणे, मनसर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहायक प्रदीप खंते, डॉक्टर प्रवीण सामट, अश्विनी बावणे, आरोग्य सेवक व सेविका परिश्रम घेत आहेत। कोरोनावर मात करण्यासाठी प्रशासनाने विद्यार्थ्यांच्या लसीकरण मोहिमेला सुरुवात केली असून हे लसीकरण विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे। विद्यार्थ्यांनी ही लस घ्यावी म्हणून आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत असे ज्ञानदीप कॉन्व्हेंटचे प्राचार्य निशांत मेंढी यांनी सांगितले। तर लस देताना प्रशासनाच्या सर्व नियमांचे शाळेतर्फे पुरेपूर पालन केले जाईल असे ज्ञानदीप कॉन्व्हेंटच्या माजी प्राचार्य गीता भास्कर यांनी स्पष्ट केले। तर शासनाच्या आदेशान्वये आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन लसीकरण करून घेत आहे। यात ज्ञानदीप कॉन्व्हेंट येथील 15 ते 18 वयोगटातील 450 मुलांचे लसीकरण झाले असून लसीकरणासोबत विद्यार्थ्यांना इतर सूचनाही देण्यात येत असल्याचे मनसर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहायक प्रदीप खंते यांनी सांगितले। अच्छा ये है तो पेरेंट्स के कंसेंट लेके हम बहुत अच्छी तरह से पूरे रेस्पॉन्स है और अच्छी तरह से चला रहे हैं। थैंक यू। एक लोग पूरी तरह से समझाए हैं कि वैक्सीनेशन लेने के बाद इन लोगों को कैसे बिहेव करना है और कैसे उनको 15 मिनट तक उनको रेस्ट में लिए हैं और खाना खाने के बाद भी उनको लेना है वो भी समझाए हैं। अगर कुछ सीवियर जैसे सिम्टम्स हैं तो पैरासीटामोल देने के लिए बताए हैं और उनको पूरी तरह से वैक्सीनेशन क्या होता है उसको उसके लिए क्या प्रिकॉशन लेना है और बिफोर एंड आफ्टर सब उनको समझाए हैं। काफ़ी अच्छी एक्टिविटी है ये और ये होना बहुत ज़रूरी है क्योंकि जो हम कोरोना का अभी देख रहे हैं जिसमें से किसी लहर बोल रहे हैं कि भी किसी लहर आ सकती है तो इसमें बच्चों का एजुकेशनल नुकसान बहुत ज़्यादा हो रहा है। तो ये नुकसान अगर नहीं करना है बच्चों का तो उनकी स्कूल शुरू रहना ज़रूरी है और इसके लिए से बच्चों का वैक्सीनेशन होना ज़रूरी है। काफ़ी सारे पेरेंट्स से उनके मन में कुछ गलत फहमियाँ हैं कि वैक्सीनेशन की वजह से मे भी कुछ प्रॉब्लम हो सकती है या उनकी तबीयत खराब हो सकती है, पर हम पेरेंट्स को समझा रहे हैं कि नहीं कि इट इज़ बेनिफिशियल फॉर योर वार्ड, आपके बच्चों के लिए बेनिफिशियल है ये वैक्सीनेशन करना। और वैक्सीनेशन लेने के बाद में भी हमको एक आधा 22-27 हम यहाँ पर बिठा रहे हैं और उनको बाद में भी किस तरह से बिहेव करना है, बाद में क्या उनको प्रिकॉशंस लेने हैं ये भी उनको बता रहे हैं। तो ये बहुत अच्छा एक प्रोविजन दिया है आरोग्य डिपार्टमेंट की तरफ से, तो मैं उनका धन्यवाद करना चाहूँगा। बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील जगदंबानगर चौकात शुक्रवारी पहाटे भरधाव जाणाऱ्या एका कारचा भीषण अपघात झाला। ही कार एका रस्ता मार्गदर्शक फलकाला धडकून बाजूच्या नाल्यात जाऊन विचित्ररित्या अडकली। या अपघातात कारमधील 2 जण जखमी झाले असून कार चालकाला डुलकी लागल्यामुळे हा अपघात झाल्याचं कळतंय।
शेगाव मधून खामगाव कडे पहाटे जात असताना कार चालकाला डुलकी लागल्यामुळे शहरातील जगदंबा चौकात कार क्रमांक MH 28 V 3841 या कारचा अपघात झाला. सदर कार रस्त्याच्या कडेला विचित्र पद्धतीने भिंतीला जाऊन धडकली. यामध्ये कार चालक व इतर एक प्रवासी असे दोघे जण जखमी झाले असून कारच्या चालकाला अचानक डुलकी लागल्याने त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले व कार रस्त्याच्या कडेला असलेल्या नालीच्या भिंतीला जाऊन धडकली. सदर कार नालीत फसल्यामुळे सुदैवाने इतर कुठलाही मोठा अनर्थ घडला नाही. बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणारे वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मागील 3 महिन्यांपासून वेतन मिळालेले नसून त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. तसेच या कर्मचाऱ्यांच्या इतरही मागण्या असून या मागण्यांच्या पूर्ततेसाठी शुक्रवारी शेगाव येथे सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत वैद्यकीय अधिकारी, फार्मासिस्ट व स्टाफ नर्स सह आशा सेविकांनी रुग्णालयासमोर निदर्शने केली. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणारे वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, फार्मासिस्ट यासह आशा सेविकांचे मागील ऑक्टोबर महिन्यापासूनचे वेतन शासनाने थकित ठेवले आहे. यासाठी शासनाने सेंट्रल नोडल प्रणाली लागू करण्याचे काम सुरू असल्याचे कारण सांगून सदर वेतन थांबवल्याने कर्मचाऱ्यांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. याशिवाय शेकडो वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतलेले कर्ज यामुळे बँकेत लावण्यात येत असलेले धनादेश ठेवले जात नसल्याने त्याचा आर्थिक भूर्दंडही कर्मचाऱ्यांना सहन करावा लागत असल्यामुळे कर्मचारी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे शासनाच्या या निगरगट्ट वागण्याला कंटाळून व आपल्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी शुक्रवारी शेगाव येथील साईबाबा मोटे उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, फार्मासिस्ट यांच्यासह शहरातील आशा सेविकांनी रुग्णालयासमोर निदर्शने केली व नंतर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रेमचंद पंडित यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियानातले कर्मचारी आहोत. कंत्राटी कर्मचारी असून गेल्या काही दिवसापासून आम्ही कोविड काळात आरोग्य सेवा करत आहोत. मात्र गेल्या 3 महिन्यापासून आमचे वेतन प्रलंबित असून दैनंदिन गरजा भागवणे कठीण झालेले आहे. शासनाकडून 1 तारखेला पगार करण्याचे आदेश असतानाही जिल्हास्तरावरून कुठल्याच महिन्यात 1 तारखेला पगार झालेला नाही. गेल्या 3 महिन्यापासून पगार झाला नसल्यामुळे आमचे म्हणजे उपासमारीची वेळ आम्हा कर्मचाऱ्याला आलेली आहे. कोविड काळात कोविड योद्धा म्हणून आमचा सत्कार लागोलागी झाला, पण आमच्या घरगुती परेशानी आणि पगारामुळे आम्ही सध्या संकटात आलेलो आहोत. तरी शासनाने आमचे लवकरात लवकर आमच्या मागणे पूर्ण करावं. सेविका जयश्री पांडव, तुम्हाला असं सांगू इच्छिते की बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत त्या अजूनही पूर्ण होत नाही आहे. आयुक्तांचे असे लेटर आलेले असतात की बा यांचे 1 तारखेच्या आत पगार झाले पाहिजे, पण कुठल्याही प्रकारचं त्यावर निर्णय घेतला जात नाही. आमच्या भरवशावर आमचं घर आहे, कुटुंब आहे, आमची मुलं आहेत, मुलं शाळेमध्ये जातात, घरी ऑनलाईन क्लासेस करतात, तरीही त्यांच्या शाळेची फीज आम्हाला भरावं लागतात, बाकीही खर्च असतो. आमचं घरसुद्धा आमच्याच वेतनावर आधारित असते आणि 3-3 महिने जर पगार झाले नाही तर आम्ही आमचं कुटुंब कसं चालवणार, आमची कसं करणार आम्ही, हेच आमच्या समोर टेन्शन आलेलं आहे बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर. आणि सगळ्यांचं हेच आहे, शासन आदेश देते पण त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला मानसिक ताणातून जावं लागत आहे. हमारे जो शासन ने महीने का पगार कहा है वो महीने का पगार नहीं है. 4-4, 5-5 महीने पगार नहीं मिलता है. और पिछले साल हमने कोविड में काम कर हम पॉजिटिव हुए, हम एडमिट हुए, उसके बाद वापस हमने काम किया और अब भी हम काम कर रहे हैं. इसके बावजूद हमारे को पुराना पगार नहीं है और 1 तारीख को पगार नहीं होता है. इसके अलावा हमारा जो एरियस है ये भी 2 साल से रुका हुआ है. अभी हमारी डिमांड ये है कि हमारा एरियस और हमारा जो 3 महीने से पगार रुका हुआ है ये हर 1 तारीख को जाना चाहिए, और एरियस जो रुका हुआ है वो एरियस मिलना चाहिए, और कोविड भत्ता ये सब जितना है हमारा सब मिलना चाहिए. आज 2-2 साल हो गए, ये सब चीज़ें नहीं मिली है. तर आज विकेपी मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा विकेपी न्यूज. नमस्कार.